सकाळी जो मी व्हिडिओ काढला आहे ना त्याच्यातनं सगळं दिसत होतं, बरोबर आहे. आणि आता काहीच दिसत नाही. म्हणजे काय पावसाचं गणित काय चालू आहे ना मला काही समजत नाही. मला काय कोणालाच नाही समजत आहे. बघा पाऊस बघा कसा सुरू आहे. पाऊस बघ काय लागलाय. काय बोलतो रोहित, थांबेल काय आज पाऊस? पावसाचं काही सांगू शकत नाही. आता पाऊस वर्षाचे 12 महिने पाऊस चालू असतो. त्यामुळे आता हा नवरात्री नंतरचा पाऊस म्हणजे दसऱ्याच्या नंतरचा हा आता जाणारा पाऊस आहे. परतीचा पाऊस आहे ना हा परतीचा पाऊस आहे. कमीत कमी हा 1-1.5 तास चालू राहणार आता. आणि आता ढगांचा आवाज येणार आणि पाऊस हळूहळू कमी होणार. पण ते काय आपल्या आता इंडियामध्ये अशी परिस्थिती आहे की आता कधी पण पाऊस पडतो. डिसेंबरपर्यंत कधी पण पडेल. हां. आणि इकडे ट्रेन चालू आहे. आणि आता आम्ही चहा पिणार आहे. चहा ठेवली आहे साहेबांनी. चहा ठेवली आहे ना. आता मस्त या पावसामध्ये आम्ही चहा पिणार आहे. बघूया प्रमोद तिकडे चहा बनवतोय. 2 तास झाले पाऊस सुरू आहे. पाऊस अजून थांबायची म्हणजे मला वाटत नाही पाऊस थांबेल. परतीचा पाऊस सुरू झाला मला वाटतं. आणि आपल्याला आता रेन शीटर घालून निघावं लागणार आहे. आणि बरं झालं मी सकाळी ना रेन शीटर घेतलं आहे. आणि आता वाजलेत एक्झॅक्ट 6:30. आता बघूया आपण पाऊस थांबायची वाट बघायची काय मला वाटत नाही की वाट बघायला लागेल. आपल्याला असंच रेन शीटर घालून निघावं लागणार आहे. तर बघू आता पुढे आपल्याला पाऊस किती मिळतो आहे. ठीक आहे, तर चला. पाऊस थांबला आहे. आता वाजलेत 7 आणि आता मी निघतो आहे ऑफिसवरून. आता हे सगळं घेतलं आहे, विंडशीटर वगैरे सगळं घेतलेलं आहे. बघूया आता जर का रस्त्यात आपल्याला पाऊस लागला तर मग आपल्याला ते गाडी थांबवून विंडशीटर घालावं लागणार आहे. तर बघूया आता कसा आहे रस्ता. चला. हा एकदम फुल मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. मग काय माहिती नाही मला. बघा किती मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. बघा हा परतीचा पाऊस आहे. अशा पद्धतीने एवढा पाऊस सुरू झालेला आहे. तर म्हटलं आपण सगळं घालून घेतलेलं बरं असतं. आणि इकडे सगळी लोकांची ना तारांबळ उडाली. मी दाखवतो तुम्हाला. सगळे आडोशाला थांबलेत. सगळेजण इकडे असे आडोशाला थांबलेले आहेत. आणि अचानक पाऊस आल्यामुळे ना ही सगळी हालत झालेली आहे. आता आपला मोबाईल पण भिजतो. आता मला माहिती नाही वॉटरप्रूफ आहे की नाही. थोडा पाऊस मध्येच वाढतोय, मध्येच जास्त होतोय. आणि आता आपला सिग्नल सुटतोय. तर मित्रांनो आता फायनली वाजलेत 7:45 आणि आपण आलोय घरी. बाहेर खूप पाऊस होता. रेन शीटर घातलेलं तरीसुद्धा आतून सगळं भिजून गेलेलो आहे. आणि पाणी थोडंसं म्हणजे साचायला सुरुवात झालेली आहे. कारण की एवढा मुसळधार पाऊस होता ना हा एकदम. म्हणजे परतीचा पाऊस असाच असतो. मला वाटतं अजून 3-4 दिवस पडेल. आता मी आलो आहे घरी. आता मस्त वॉश वगैरे होऊन चहा घेणार. आणि बाहेर थंडी पण अचानक वाढली आहे. तर तुम्ही पण थंडीची मजा घ्या, चहा प्या, भजी खावा. आपण भेटूया थोड्या वेळाने. आज आहे ना आपल्याकडे भजी तर नाही आहे, पण तुम्हाला मी एक गोष्ट दाखवतो. ती तुम्हाला ना लहानपणीची आठवण काढेल. बघ मी दाखवतो थांब. ही बघा ती गोष्ट आपल्या लहानपणीच्या नळ्या. आठवत आहेत का कोणाला? हे असं मस्त बोटांमध्ये घालून खायचो. ते आता ही आपली बाहेरून आली तर ती घेऊन आली आहे. हा ना. आणि सोबत ही पापडी घेऊन आलो आहे. ते आता चहासोबत आपण खायचं. आता वाजले तर रात्रीचे 8:30 आणि आता आम्ही खेळतो आहे बायबरोबर. काय खेळतो आपण? लेगो. हा प्रकार तर काय आपल्या वेळेला नव्हता, पण आता यांच्यासोबत खेळावं लागतं आहे. तर चला एन्जॉय करूया. तुम्ही पण एन्जॉय करा. तर मंडळी आता वाजलेत रात्रीचे 11:30 आणि आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. मस्त आमच्याकडे आज मिसळपावाचा बेत होता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे ना की उद्या आपल्याला सुट्टी मिळालेली आहे. आणि तिकडे मी ती आपली सायकल चालवतानाची कॅप तिकडे लटकवली आहे. आणि घड्याळात आपल्याला दिसतं 11:30. तिकडे मस्त बाबांचा फोटो आहे. तर आता मस्त आता झोप आली आहे, थकवा आहे. पाऊस पण गारटा सुरू आहे मस्त एकदम. तर आता झोपूया आणि उद्या भेटतो मी. आता ब्लॉग मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपल्या भेटीला होता परतीचा पाऊस. चला भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.